कथा काल्पनिक आणि मनोरंजनासाठी बनवलेली आहे. सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही याची नोंद घ्यावी. पनवेल ते सातारा यातले मागील 4 भाग किंवा मागील भाग आपण पाहिला नसेल तर तो आत्ताच पहा. खरं सांगायचं झाल्यास ते पाहिल्याशिवाय तुम्हाला या कथेची मजा येणार नाही. चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा, त्याने मोटिवेशन खूप भेटतं. आणि आता आपण पाहूया शेवटचा भाग, म्हणजेच पनवेल ते सातारा द एंड. इथे विठोजी काका स्वतःहून मृत्यूच्या तावडीमध्ये सापडलेले होते. इतर गावकरी हे असून नसल्यासारखे होते, कारण की सम्राटच्या शक्तीमुळे ते लांब फेकले गेले होते. आणि इकडे सम्राटने विठोजी काकांना आपल्या एका हाताच्या जोरावरच उलटा टांगला होता. इकडे सम्राटच्या हातामध्ये एक मोठीच तलवार आली होती. त्या गोल चक्रामध्ये अग्नीच्या समोर सम्राट हा हसत होता आणि बोलला, हे भूतांच्या राजा, अखेर ती वेळ आलेली आहे. 5वा बळी स्वीकार कर, स्वीकार कर. आणि असं बोलताच तो एक शैतानी हास्य करू लागला. त्या हास्यामध्ये एक बदल्याची आग होती. ते हसणं एका आत्म्याला निमंत्रण देत होतं. इकडे सम्राटने हळूहळू करून ती तलवार विठोजी काकांच्या छातीवरनं फिरवायला चालू केली होती. ती त्यांना रुतत होती आणि क्षणभर ती आतही जात होती. थेंब आणि थेंब रक्त हे आता जमिनीवर पडू लागले होते. इकडे आकाशामध्ये मोठा वारा हा वेगाने पुढे सरकत होता. विजा कडकडू लागले होते. इकडे त्या वेदना सहन करतच विठोजी काका बोलले, हे बघ सम्राट, तू कितीही वाईट असलास, कितीही शक्तिशाली असलास, तरी चांगल्या शक्तीसमोर तुझी वाईट शक्ती कधीही टिकणार नाही. तू आज मला मारशील, पण उद्या तुझा अंत निश्चित आहे. त्याच वेळेला सम्राट बोलला, अरे विठोजी, माझा अंत मी तर कधीच मेलो आहे आणि आता माझी आई पण येईल. तसा सम्राट पुन्हा बोलला, तुझा 5वा बळी देऊन मी या काळ्या भूतांच्या राजाला खुश करणार आणि माझी आई पुन्हा येणार. आणि हळूहळू करून सम्राटने ती तलवार विठोजी काकांच्या गळ्याजवळ आणली. इकडे थेंबान थेंब रक्त पडतच होते. समोरच्या त्या अग्नीमधनं काळी आकृती आता दिसायला चालू झाली होती. ती आकृती एका स्त्रीची होती. इकडे सम्राटने पुन्हा एकदा तलवार छातीपासून गळ्यापर्यंत विठोजी काकांच्या शरीरावर फिरवली आणि पुन्हा काही रक्त हे त्या जमिनीवर सांडण्यात आले. आणि सम्राट बोलला, हे भूतांच्या राजा, बळी स्वीकार कर. सम्राटचे हे वाक्य पूर्ण झालेच होते, तसं त्या अग्नीच्या धुरामधून एक स्पष्ट आकृती दिसायला चालू झाली होती. बहुतेक ती आकृती सम्राटच्या आईचीच, म्हणजेच ललिताची होती. सम्राट हा मोठमोठ्याने हसू लागला आणि शेवटचं बोलला, बळी स्वीकार कर, स्वीकार कर. सम्राटने आपली तलवार जोरात हवेत घेतली आणि विठोजी काकांचा गळा उचलण्यासाठी खाली गेली आणि त्याच क्षणी मागून आवाज आला, सम्राट! सम्राटची नजर मागे गेली तर त्यांनी असे पाहिले, साधारण एक 20-22 वर्षाचा मुलगा तिकडे उभा होता. सम्राट त्याला अनोळखी नजरेने पाहत होता. विठोजी काकांची नजर तिकडे गेली आणि विठोजी काका बोलले, गौतम, एवढा उशीर का झाला? गौतम म्हणजेच विठोजी काकांचा मुलगा. बहुतेक तो आपल्या वडिलांनाच वाचवायला आला होता. सम्राटची नजर ही आता पुन्हा पुढे गेली आणि विठोजी काकांकडे बघत तो एक हास्य देत बोलू लागला, तुझ्या खानदानालाच बहुतेक माझ्या हाती मारायचंय वाटतं. चल, तीही इच्छा आज मी पूर्ण करेन. पुन्हा एकदा सम्राटने आपला हात वरती केला आणि तो त्या तलवारीने विठोजी काकांचा गळा कापणारच. त्या क्षणी मागून आवाज आला, सम्राट, बाळा ऐकतोस का रे? हा आवाज कुठेतरी ऐकल्यासारखा होता. हा आवाज आपलासा वाटत होता. सम्राटची नजर मागे गेली तसा गौतमही आता एका साईडला झाला आणि गौतमच्या मागे साधारण एक 60 वर्षाचा व्यक्ती उभा होता. तो व्यक्ती म्हणजे सम्राटचे वडील अशोक होते. साधारण काही क्षण सम्राट अशोककडे पाहतच होता.
इकडे अशोक बोलले, हे बघ सम्राट, बाळा तू हे जे काही करतोयस सोडून टाक. हे सगळं वाईट आहे. तू आता हे जग कधी सोडून गेलेला आहेस. या पृथ्वीलोकवरनं निघून जा. आत्तापर्यंत तू नेहमी तुझ्या आईचं ऐकलंस, तेही वाईट कामांमुळे. आज तुझ्या बापाचं ऐक. जा सम्राट इकडून जा. इकडे त्या आगीच्या धुरामध्ये ललिताची काळी सावली दिसू लागली होती. फक्त आता विठोजी काकांची बळीच द्यायची बाकी होती. सम्राट इकडे क्षणभर थांबला होता. तसा मागून पुन्हा आवाज आला, बाळा जा इथून. हे जग नाहीये तुझ्यासाठी. हे काम खूप वाईट आहे रे. हळूहळू वातावरण शांत व्हायला लागलं. असं वाटू लागलं की सम्राट हा त्याच्या बापाच्या अधीन आहे. त्याचं ऐकत आहे. पण अचानकच सम्राट हसू लागला आणि बोलू लागला, तू काय मला समजवणार? माझ्या आईला तू सोडून गेलास आणि आज मला तोंड दाखवतोयस, तेही या गावकऱ्यांसाठी ज्यांनी माझ्या आईला, तुझ्या पत्नीला मारलं. पण सम्राट ऐक तर. आणि सम्राट पुन्हा बोलला, कुठे होतास तू जेव्हा या गावकऱ्यांनी माझ्या आईला मारलं, तेही जीवाशी? उत्तर दे. इकडे क्षणभर अशोकही शांत बसला होता. पण विठोजी काका बोलले, अशोक ऐकू नकोस. हा तुला त्याच्या जाळ्यात अडकवतोय. तसा सम्राट एका गर्वानेच बोलू लागला, मला कोणीच संपवू शकत नाही, कोणीच नाही. माझी आई आता पुन्हा येईल आणि ती गावकऱ्यांशी बदला घेईल. सम्राटला संपवण्याचा केवळ एकच मार्ग होता. तो म्हणजे त्याने जो हात कापला होता आणि जो त्याने एका ठिकाणी गाडला होता, तो शोधायचा आणि त्याला नष्ट करायचा. विठोजी काकांनी आपल्या मुला गौतमला विचारले, बाळा काही सापडलं का? गौतमने नकारात्मक मान हलवली. इकडे विठोजी काकांना देखील त्यांचा मृत्यू दिसू लागला होता. आता इथे सम्राटचा राग हा अनिवार्य झाला होता. तो जोरात किंकायला. आता तो विठोजी काकांची बळी देणार. त्यांची मुंडी ही तलवारीने उडवणार. त्याच क्षणी मागून आवाज आला, सम्राट तुला तुझ्यावर खूप अभिमान आहे ना? तुझा हाच अभिमान आणि गर्व आता माझ्या हातात आहे. सम्राटनी आणि गौतमनी दोघांनीही नजर आपली मागे फिरवली तर त्यांना दिसले की अशोकच्या हातामध्ये तोच हात आहे जो सम्राटनी मरण्यापूर्वी काढला होता. जो सम्राटचाच हात होता आणि सम्राटने वचन घेतले होते की जोपर्यंत या हाताला कोणी नष्ट करणार नाही तोपर्यंत मी पृथ्वीलोक सोडून जाणार नाही. माझी आत्मा इथेच भटकत राहील. सम्राट आता भयभीत नजरेने पाहत होता. इकडे अशोक बोलले, बस हेच ना तुझं घमंड? तुला मी बोलत होतो जा इथून, नको यांना त्रास देऊ. पण तुझ्या आईच्या ऐकण्यावरनच तू हे सगळं करत होता. इकडे सम्राट हा बोलू लागला. त्याचे सूर हे आता बदललेले होते. बाबा बाबा ऐका माझं. तुम्ही खूप चांगले आहात हो. पण या विठोजीने मला तुमच्याबद्दल भडकवले. बाबा ऐका, असं काही करू नका. माझी आई आणि तुमची पत्नी पुन्हा येईल. आपण तिघही अगदी आनंदाने राहू. बाबा ऐका. इकडे 4 वाजायला अगदी 10 मिनिटच बाकी होते. सम्राट पुन्हा तेच बोलवता, बाबा काही करू नका. गौतमने हळूच हे अशोकच्या कानामध्ये सांगितले, तो तुमचा मुलगा जरी असला तरी तो एक आत्मा आहे. त्याच्या जाळ्यात अडकू नका काका. इकडे सम्राट पुन्हा बोलला, बाबा असं काही करू नका. आणि त्याच क्षणी जोरात किंकाळी फोडली. विठोजी. आता इथे सम्राटचा राग हा अनिवार्य झाला होता. तो जोरात किंकाळला, विठोजी. इकडे सम्राटची तलवार ही विठोजी काकांच्या गळ्यापर्यंत पोहोचलीच होती. अगदी क्षणभराचाही विलंब न करता अशोकने तो हात त्याच अग्नीमध्ये टाकला, जी अग्नी सम्राटने तयार केली होती. सम्राटची नजर त्या अग्नीजवळ गेली. विठोजी काका स्वतःहून खाली फेकले गेले. इकडे सम्राटची ताकद पूर्णपणे नष्ट होऊ लागली होती. अगदी एक इमारत कोसळवी तसा तो आता पूर्णपणे कोसळू लागला होता. त्याचे ते शरीर आता पांढरे पडले होते आणि हळूहळू शरीराचा एक एक भाग
हा अदृश्य होत होता आणि शेवटी तो बोलला. आई, मला माफ कर आई. आणि एक मोठी किंकाळी तिकडून आली. या अग्नीच्या उजाड्यामध्येच आणि या सर्वांच्या डोळ्या देखत सम्राट हा अदृश्य झाला. इकडे अशोक यांनी आपले दोन्ही गुडघे टेकवून हा रडत बसला होता. मागूनच एक हात हा अशोकच्या खांद्यावर पडला. तो हात विठोजी काकांचा होता. मी समजू शकतो. मला माहिती आहे तुमच्यावर आता काय बिकते. विठोजी काकांनी अशोकला धीर दिले. तसंच त्या अग्नीने आता चांगलाच पेट घेतला होता. तसंच अशोक आणि विठोजी काकांची नजर ही वरती गेली. इकडे विठोजी काकांनी ते पुस्तक हे त्याच अग्नीमध्ये टाकले. त्या अग्नीने चांगलाच पेट घेतला होता. ती काळी सावली ही क्षणभरातच गौतमच्या दिशेने गेली आणि अगदी काही क्षणात अदृश्य झाली. इकडे अशोक रडतच बोलला, संपलं. हा मृत्यूचा प्रवास संपला. इकडे विठोजी काकांना आता भोवळ येऊ लागली होती. त्यांच्या छातीमधनं चांगलेच रक्त वाहू लागले होते. त्यांची नजर हळूहळू बंद झाली. विठोजी काकांची डोळे हळूहळू उघडले गेले. गावकऱ्यांनी इकडे जल्लोष बनवला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. तसं कोणी आवाज करू नका. आणि हो, काही फॉर्मॅलिटीज पूर्ण करून तुम्ही यांना आजच घरी घेऊन जाऊ शकतात. इकडे गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. तसंच गावकऱ्यांना गौतमनी सांगितले की बाबा आज संध्याकाळपर्यंतच घरी येतील. घरीच तुम्ही त्यांना भेटा. सध्या तरी काही काळ त्यांना विश्रांतीची गरज आहे, म्हणून आपण सर्वांनी या. गौतमने हात जोडले आणि सर्व गावकरी हे तिथून निघून गेले. गावकऱ्यांनी संध्याकाळी विठोजी काका, गौतम आणि अशोकच्या स्वागतीचा कार्यक्रम ठरवला होता. संध्याकाळी अगदी ती वेळ आली जेव्हा विठोजी काकांना डिस्चार्ज भेटले. इकडे अशोक ही तिकडेच होते. पण विठोजी काकांनी अशोकला प्रश्न विचारला, अशोक, मला एक सांगा. आम्ही फार काळ तो हात शोधला, पण तो हात आम्हाला काही भेटला नाही. पण तुम्हाला ते कसे काही भेटले? तुम्हाला याची कल्पना होती? आणि अशोक यांनी सांगायला चालू केले, ललिताचे हे दुर्दैवी प्रकार हे मला देखील माहीत होते. साधारण गावकऱ्यांनी तिला मारल्यानंतर आणि सम्राटचा असा अंत झाल्यानंतर मला देखील वाटले नव्हते की असं काही होईल. पण 2 वर्षांनंतर काही गावकऱ्यांच्या चर्चा रंगू लागल्या की यांची आत्मा पुन्हा आलेली आहे. आणि मला याची पूर्ण खात्रीच होती. ज्यावेळेला 3ऱ्या वर्षी 3रा बळी गेला त्यावेळेला मला खात्री पडली आणि मी शोधू लागलो की सम्राटचा तो हात कुठं आहे, त्याला नक्की कसे थांबवता येईल. माझे वर्ष गेले आणि 4था बळी देखील गेला. शेवटी ते काळे विद्येचे पुस्तक वाचून काही वर्षांमध्ये मी ललिताला जेवढं समजले होते त्याची कल्पना घेऊन मला असे समजले की त्या पुस्तकांमध्ये 5 आकडा हा नेहमी लिहिलेला असायचा आणि दक्षिण दिशा सांगितलेली असायची. सम्राटनी सांगितल्यानुसार त्यांनी तिथेच कुठेतरी त्याचा हात गाडून ठेवला होता, जिथे खऱ्या अर्थाने त्याचे ते प्राण होते. मी त्याच ठिकाणी गेलो जिथे ती बसचा ॲक्सिडेंट झाला होता. मी खोदकाम चालू केले. सुरुवातीला मला काही भेटले नाही, म्हणून अंदाजानुसार मी खोदकाम केले आणि मला त्याचा हात भेटला. म्हणजे आम्हाला काही समजलं नाही, विठोजी काका बोलले. तसंच अशोक बोलले, त्या पुस्तकामध्ये 5 आकडा आणि दक्षिण दिशा लिहिली होती. ज्या ठिकाणी सम्राट मृत्यू पावला होता अगदी तिथून 5 फूट आणि दक्षिण दिशा इथे मी खोदकाम केले आणि सम्राटचा तो हात मला भेटला. त्या पुस्तकाच्या कोडानुसारच सम्राटने हे सगळे केले होते असे बोलताच अशोकच्या डोळ्यात पुन्हा पाणी आले. विठोजी काकांनी तो विषय तिथेच थांबवला. गावकऱ्यांनी विठोजी काकांचे काही मोजके सामान जे हॉस्पिटलमध्ये होते ते सगळे एकत्र केले आणि बाहेर जाऊ लागले. इकडे गौतम
हा दरवाजा शेजारीच उभा होता. विठोजी काका हे बाहेर पडणार तेवढ्यात ते बोलले, बाळा गौतम, चल आता, एवढा वेळ का थांबलायस? तसंच गौतम बोला, नाही तुम्ही सर्व जा, मी अजून चेक करतो काही राहिलंय की नाही. बर. विठोजी काका गौतमला बोलले. सगळे अगदी त्याच क्षणात हे तिथून निघून गेले. गौतम हा आता वॉशरूम मध्ये आला. वॉशरूम मधल्या मिररकडे पाहतच त्याने आपले हात हे कानामागे वळवले. त्याने आपली कंबर थोडी वाकवली आणि बोलला, बाळा सम्राट, तुला मला जिवंत करायचं होतं ना? तुझं काम हे न कळतच पूर्ण झालंय. आता मी तुला जिवंत करणार आणि आपण या सर्वांना संपवणार. हा आवाज ललिताचा होता. पनवेल ते सातारा, द एंड. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर खालील दिलेल्या मेलवर नक्की पाठवा. फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.